अनंत टीदे रिफ्रेश हमी। सरमळ इथं एका रात्रीत हजारो भाविक ग्रामस्थ आणि ब्राह्मणांच्या मंत्रघोषात एका रात्रीत मंदिर उभारण्यात आलं। देवीच्या कौलानुसार आणि ग्रामस्थांनी केलेल्या निश्चयानुसार पहाटेपर्यंत हे मंदिर पूर्ण करण्यात आलं। पांडवकालीन हे मंदिर पांडवांनी एका रात्रीत बांधलं होतं। ते अपूर्ण काम शेकडो ग्रामस्थांनी केलं असून शेकडो गवंडी कामगार काम करीत होते। यावेळी लोकांमध्ये एक वेगळी ऊर्जा आणि उत्साह संचारला होता। मंदिर परिसर भाविकांच्या अलोट गर्दीत फुलून गेला होता। यावेळी मंदिराला तीर्थक्षेत्राचं स्वरूप प्राप्त झालं होतं। हजारो भाविक या क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी उपस्थित होते। हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवला। या प्रसंगी माजी आमदार शिवराम दळवींसह शेकडो शिवभक्त उपस्थित होते। महाशिवरात्री निमित्त या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।